नमस्कार मंडळी, संजू किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला तळलेल्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर आपण चिवडा बनवण्यासाठीचं साहित्य बघूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलो पोहा घेतलेला आहे. तर मी इथे फॉर्च्यून या कंपनीचा थिक पोहा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा पोहा घेऊ शकता, मात्र थिक म्हणजे जाड असायला हवा. तळलेल्या पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला थिक पोहाच म्हणजे जाड पोहे वापरायचे आहेत. तर या ठिकाणी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, 1 वाटी काजू घेतलेले आहेत. तर काजूचे असे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचे 2 भाग करायचे आहेत. 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहेत. 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे. 3 चमचे मसाला घेतला आहे, चिवडा मसाला. 3 चमचे हळद घेतलेली आहे. अर्धा वाटी मनुके घेतलेले आहेत. पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर हे आपल्याला आपल्या चवीनुसार आणि आवडीनुसार घ्यायची आहे आणि मीठसुद्धा आपल्याला आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. तर हे मी इथे अर्धा किलो पोह्यांसाठी सर्व साहित्य घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार घेऊ शकता. तर चला आपण कृती स्टार्ट करूया. गॅस ऑन करूया आणि यावर कढई ठेवून तेल तापायला ठेवूया. तर पोहे तळण्यासाठीचं तेल गरम करून घेऊया. तर पोहे तळण्यासाठी आपल्याला तेल छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पोहे छान प्रकारे तळले जातील. तर बघा आपलं तेल छान प्रकारे तापलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पोहे तळायला घेऊया. तर मी इथे ही चाळणी घेतलेली आहे. ही चाळणी पोहे तळण्यासाठी आपण या तेलामध्ये अशी ठेवायची आहे आणि एक एक मूठ करून आपल्याला यामध्ये पोहे टाकायचे आहे. तर बघा 1-2 सेकंदाच्या आत आपले पोहे तळून वर येतात आणि छान असे फ्रायही होतात. तर बघू शकता किती छान प्रकारे असे तळले गेलेले आहेत आपले पोहे. आता यांचं तेल असं छान प्रकारे निथळून घ्यायचं आहे आणि आपण आता हे पोहे या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. आता एक एक करून आपल्याला अशीच एक मूठ टाकायची आहे आणि पोहे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती 1 किंवा 2 सेकंदाच्या आत आपले पोहे तळले जात आहेत. तळल्यानंतर त्यांचं तेल असं छान प्रकारे निथळून घ्यायचं आहे. परत आपण यात एक पोहे तळून घेणार आहोत मूठभर टाकून. तुम्ही बघू शकता आपलं तेल कडकडीत गरम असल्यामुळे पोहे लगेच फ्राय होत आहेत आणि फ्राय झाल्यानंतर त्यांचं तेल हे छान प्रकारे काढून घ्यायचं आहे. आणि चमच्याच्या सहाय्याने जे खाली कढईमध्ये पोहा पडतात तेही काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते जास्त त्यांना ब्राऊन कलर येणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपले पोहे सर्व फ्राय करून झालेले आहेत. बघा किती कुरकुरीत तळले गेलेले आहेत आणि कुठेही त्यांचं तेल आपल्या हाताला चिटकत नाही आहे. तर आपण आता हे सर्व पोहे एका मोठ्या परातमध्ये काढून घेणार आहोत. तर चला यामध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असे
तळल्या गेलेल्या आहेत. बघा किती कुरकुरीत आणि सॉफ्ट झालेले आहेत एकदम. कुठेही असा कचवटपणा नाही राहिला आहे. तर आता आपले पोहे तळून झालेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या कढईमध्ये आता आपण ही अशीच चाळणी ठेवणार आहोत आणि यामध्ये 1 वाटी शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे हे आपल्याला मंद आचेवर फ्राय करायचे, जेणेकरून ते जास्त करपणार नाहीत आणि यांना चमच्याच्या सहाय्याने असे ढवळत राहायचे आहेत आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. बघा आपले शेंगदाणे फ्राय करून झाले आहेत. यांचं तेल निथळून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या ठिकाणी मी 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हेही आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत मंद आचेवर. बघा हे असे छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपले खोबऱ्याचे काप झालेत, फ्राय करून काढून घेऊया. आता 1 वाटी काजू घेतलेले आहेत. काजूही आपल्याला मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे आहेत. असं छान चमच्याच्या सहाय्याने त्यांना ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते एकाच साईडने जास्त फ्राय नाही होणार. तुम्ही बघू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि काजूंना जास्त फ्राय नाही करायचे. जास्त फ्राय केल्याने ते कडवट लागतात. तर बघा आपले काजूही फ्राय करून झाले आहेत. आता या ठिकाणी मी अर्धा वाटी मनुके घेतलेत. हेही आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा आपले मनुकेही छान फ्राय करून झाले आहेत. यांना आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपण आता कढीपत्ता तळून घेणार आहोत. कढीपत्ता हा आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पोह्यांमध्ये टाकल्यानंतर आपले पोहे नरम पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा आपला कढीपत्ता छान असा कुरकुरीत फ्राय करून झाला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या ठिकाणी आपण हिरवी मिरची फ्राय करून घेणार आहोत. हिरवी मिरची देखील आपल्याला अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आपली हिरवी मिरची किती छान प्रकारे फ्राय होते. तर बघा आपली मिरची फ्राय करून झाली. तेल छान प्रकारे निथळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण कढईमध्ये थोडं तेल घेणार आहोत आणि यामध्ये 3 चमचे चिवडा मसाला आणि 3 चमचे हळद आपण फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या जो चिवडा आहे त्याच्यावर आपण तडका टाकणार आहोत आणि त्याची चव आणि रंग छान प्रकारे येणार आहे. तर या ठिकाणी मी 3 चमचे हळद घेतलेली आहे. आता या हळद टाकून घेणार आहोत. हे बघा 3 चमचे हळद घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहोत.
बघा छान प्रकारे होऊ द्यायचे आणि यामध्ये मसाला घेतलेला आहे चिवडा मसाला, तोही फ्राय करून घेणार आहोत. आणि याचा तडका आपण जो पोहा तळून घेतलेला आहे त्याच्यावर टाकणार आहोत, जेणेकरून त्याचा रंग आणि चव छानदार येईल. आता आपण यावर हा तडका टाकून घेणार आहोत. याच्यामुळे रंगही छान येतो आणि चवही छान येते. आता आपण मगाशी जे सर्व साहित्य तळलंय त्यावर टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, काजू, खोबरं, मनुके, तर आता आपण मगाशी जी पिठी साखर आणि मीठ घेतलेलं होतं ते यावर टाकून घेणार आहोत. पिठी साखरेने आपल्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते. तर मी इथे या ठिकाणी बघा पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. आता आपल्याला यावर मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाणही आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतो. तर बघा मी इथे 2 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. तर बघा मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवते की कसं मिक्स करायचं आहे. असं दोघी हातांनी छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जिन्नस एकत्र झालं पाहिजे. आता आपल्याला दोघी हातांच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला चिवडा किती छान प्रकारे मिक्स करून झालेला आहे आणि त्याला कलरही टेक्स्चर बघा किती छान आला आहे. या ठिकाणी मी चिवड्यामध्ये हिरवी मिरची घातली असल्यामुळे चटणीचं प्रमाण टाकलेलं नाही आहे. मी फक्त चिवडा मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये चटणीही ॲड करू शकता. तर बघा आपला चिवडा किती छान प्रकारे तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.